सोमनाथ सिद्धेश्वर मंदिर आहे वरतं, तिथे बोर्ड लावून तुम्ही पाहू शकता। तर मित्रांनो आपण आता इथं टेकडीवर पोचला आहे आणि इथं बोर्ड पण लागून आहे सोमनाथ शिवमंदिर म्हणून। आणि इथे जे आहे आता एक नवीन मूर्ती आणली आहे शंकराची, नंदी पण आहे इथे छानसा, तुम्हाला ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला। हे खूप छानसा नंदी आहे, तुम्ही पाहू शकता। हे पॅकिंग आहे, स्थापित व्हायची आहे आणखीन। इथे स्थापित केली आहे शंकराची मूर्ती खूप छानशी, भोले बाबा। आणि आपण जाणार आहे अंदर, शिवलिंग आहे त्याचं पण दर्शन करणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे छानसं। आणि हे असं खूप छानसं मंदिर आहे माझ्या मागे, ते पण पाहू शकता तुम्ही, खूप छानसं आहे। हे गावातले लोक आहे इथे। हे बघा खूप छानसं मंदिर आहे। तर मित्रांनो हे अशा प्रकारचं खूप छानसं मंदिर आहे सोमनाथ मंदिर। आणि इथं नंदी पण आहे आणि मग शिवलिंगची स्थापित केलं आहे, खूप छानसं मंदिर आहे छोटंसं मस्त। एक झाड दिसलं ते तुम्हाला दाखवतो। आणि छानसं इथं गार्डन पण बनवलं मस्त, इथं उंबरीचं झाड आहे खूप छानसं, आणि वडाचं पण आहे। आणि हे इथं बेलीचं झाड आहे, मी बेल व्हायला नाही, मला वाटलं नसेल म्हटलं बेल, पण जाऊ द्या काय हरकत नाही, देवाला सगळं माहीत राहते, काय सांगावं होतं तुम्हाला। अशा प्रकारचं हे सोमनाथ मंदिर होतं मित्रांनो। तर मित्रांनो भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।